वाजता दुपारच्या बातम्या। मध्य प्रदेशमधल्या छिंदवाडा इथे कफ सिरप प्यायल्यामुळे 9 मुलांचा मृत्यू झालाय। 9 पैकी 6 मुलांनी सस्पेक्ट सिरप घेतलेलं होतं। पाणी आणि डासांची जिल्हाधिकाऱ्यांनी तपासणी केल्याची माहिती मिळते आहे। आतापर्यंत मृत्युमुखी पडलेल्या 9 मुलांपैकी 5 जणांना कोल्ड रिफ्लक्सचा इतिहास आहे आणि एकानं नेट्रो सिरप सेवन केल्याची माहिती मिळते। तर 2 मुलांचा मृत्यू सिरप पिण्यामुळे नव्हे तर इतर कारणांमुळे झालाय अशी माहिती आरोग्य विभागाने दिली आहे। या मुलाला प्रतिबंधित कफ सिरप लिहून दिल्याबद्दल डॉक्टर आणि फार्मासिस्ट यांना निलंबित करण्यात आलंय।